वारंवार उचकी येत असेल तर करा हा घरगुती उपाय। नमस्कार मित्रांनो, उचकी येणे ही जरी सर्वसामान्य बाब असली तरीही अशी उचकी जर सतत लागून राहिली तर मात्र आपल्याला अस्वस्थ बेचैन वाटू लागते। अशा वेळी आपण सर्वात सोपा उपाय करतो तो म्हणजे पाणी पिणे। पण यानेही तुमची उचकी थांबत नसेल तर आजचा हा घरगुती उपाय तुमची उचकी काही सेकंदात थांबवेल। मित्रांनो, आपल्याला उचकी लागली की आपली कुणीतरी आठवण केली असे आपण बऱ्याच वेळा म्हणतो, पण याचे शास्त्रीय कारण मात्र यापेक्षाही फार वेगळे असते। वास्तविक असे कारण सांगितल्याने आपण आपली आठवण कुणी काढली असावी यामध्ये दंग होतो आणि नेमके अशा वेळीच आपल्या श्वासोच्छवासावर नियंत्रण मिळाल्याने किंवा श्वासोच्छवास ठराविक गतीने झाल्याने देखील नुसती एवढ्यानेच उचकी थांबते। पण असे करून देखील तुमची उचकी थांबत नसेल तर आजचा हा घरगुती उपाय करा। चला तर पाहूयात हा उपाय कसा बनवायचा। पण यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच व्हिडिओ खाली लाल रंगाचे सबस्क्राईब बटन दाबून शेजारील बेलवर क्लिक करा आणि आमचे असेच आरोग्यवर्धक माहितीने परिपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम पहा। उचकी थांबवणारा आजचा हा उपाय बनवण्यासाठी आपल्याला फक्त 2 वस्तू आवश्यक आहेत। त्यापैकी पहिला घटक म्हणजे अद्रक। याला काही ठिकाणी आले असे देखील म्हटले जाते। आल्याला विशिष्ट असा वास असल्याने श्वासाची सामान्य गती प्राप्त करण्यास आणि पर्यायाने उचकी थांबवण्यास याची फार मदत होते। आल्यामध्ये मॅग्नेशियम, पोटॅशियम, लोह व झिंक ही पोषक तत्वे आढळतात। याशिवाय व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन B3 आणि व्हिटॅमिन B6 ने देखील आले समृद्ध असते। यामुळे श्वसन नलिकेतील सूज आणि श्वसन नलिकेतील इन्फेक्शन कमी होण्यास मदत होते। याशिवाय अपचन, गॅसेस यामुळे मळमळ होत असेल किंवा उचके येत असतील तर आले यावर रामबाण औषध आहे। आपण आपल्या उपायासाठी आल्याचा रस काढून घ्यायचा आहे। या रसातील साधारण अर्धा चमचा एवढा रस आपल्या एक वेळच्या उपायासाठी घ्यायचा आहे। यानंतरचा दुसरा घटक म्हणजे मध। श्वसन संस्थेच्या अनेक तक्रारीवर मध हे उत्तम आयुर्वेदिक औषध आहे, फक्त ते शुद्ध असावे। दमा किंवा खोकला यासारख्या आजारांवर मध हे अत्यंत उपयुक्त असते। आपण आपल्या उपायासाठी 1 चमचा एवढी मध वापरायचे आहे। आता हे दोन्ही घटक व्यवस्थितपणे मिक्स करून एकजीव करायचे आहेत। मित्रांनो, उचकी आल्यानंतर नेहमी आपण आपला श्वासोच्छवास सामान्य करण्यावर लक्ष केंद्रित करावे। यामुळे उचकी त्वरित थांबण्यास मदत होते। यासाठी 1 ते 100 अंक उलटसुलट क्रमाने म्हणण्याचा उपाय देखील उपयोगाला येतो। याशिवाय तुमच्या स्वयंपाकघरात उपलब्ध असणाऱ्या ताज्या गाजराचा रस 2 थेंब प्रत्येक नाकपुडीत टाकला तरी एवढ्याने देखील तुमची उचकी काही सेकंदात थांबते। आल्याचा रस आणि मध व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपला हा उपाय तयार झाला। आता या मिश्रणातील काही मिश्रण आपल्या तळहातावर घेऊन याचे 4 ते 5 वेळा चाटण घ्यायचे आहे। हात स्वच्छ धुवून आणि अगदी हळूहळू असे हे चाटण घेतल्यास जास्तीत जास्त 5 मिनिटात तुमची सतत चालू असलेली उचकी थांबेल। पण असा हा उपाय तुम्ही दिवसातून 2 वेळा आणि 3 ते 4 दिवस नियमित केला तर सतत उचकी येण्याची अशी समस्या कायमची नष्ट होईल। माहिती आवडल्यास गरजवंतांना देखील शेअर करा। धन्यवाद।